श्री श्रीनिवास पाटिल जी। महोदया जी, मुझे आपने जो मौका दिया इसलिए मैं आपका आभारी हूँ। मैं मेरी मातृभाषा में मराठी में बोलना चाहता हूँ और उसकी जो परमिशन है वो मैंने मांगी है। ठीक ठीक। माझं वय आता 80 वरती है। मला माझं लहानपण आठवतं, शाळेला जाताना पाऊस पडायचा आणि त्या पावसाच्या पाण्यामध्ये आम्ही कागदाच्या नौका सोडायचो। हिंदी में सुद्धा काही काव्य आहेत की वो नौका आहे, जो छोटी छोटी कागज की नौका आहे ती वो छोड़ते हुए और एक दूसरे के बदन में पानी उड़ाते हुए एक आनंद आता था। लेकिन अभी पानी बरसता है, इतना बरसता है कि छाते भी टूटते हैं, घर भी बह जाते हैं। तो ये समस्या किसकी वजह से हुई है? जर आपण उन्हाळ्यात अचानक येणारा पाऊस जर झेलायला शिकलो, तो मुरवायला शिकलो, ते पाणी जर जमिनीत गेलं आणि त्याचा जर पुनः उपयोग केला तर आपण नव्यानं येणारे संकट वाचू। ज्या सातारा लोकसभा मतदारसंघ मी येतो त्यातलं महाबळेश्वर नावाचं एक सुंदर ब्रिटिश काळापासून आजपर्यंत एक उत्तम थंड हवेचं ठिकाण, पाचगणी थंड हवेचं ठिकाण, तिथल्या शाळा, पाटण, ज्या ठिकाणी कोयनानगर सारखा एक मोठा कोयनेचा प्रकल्प तयार झाला, हे निसर्ग सौंदर्य आता नाहीस होत चाललंय। लाकडांची जाळण्याकडे जाणारी वृत्ती आणि लोकांनी तोडून नेण्याची जी प्रवृत्ती वाढलेली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आता आपण निसर्गा तोल हा ढासळलेला आहे। पृथ्वीवर गेल्या लाखो वर्षापासून वातावरणात हवामान, पर्यावरण आणि त्यांचा निसर्ग निर्माण पण समतोल राखला जात होता, पण आता सर्व सजीवांचा विकास सुद्धा अशाच प्रदूषके, कर्मवायू, शोषण क्षमता जंगलामध्ये नाहीशी होत चाललेली आहे आणि त्यामुळे मानव आणि सजीवांचे जीवन करण्याची क्षमता जी वनात होती ती क्षमता आता संपन्न चालली आहे। मानव सजीवांचे रक्षण करण्याची ताकद पर्याय होती, परंतु मानवाच्या वैज्ञानिक व यांत्रिक प्रगतीमुळे जीवनाचा आधार असलेली वने आपण तोडायला सुरुवात केली। औद्योगिक क्रांतीच्या नावावर प्रदूषण वाढले, शहरीकरण झाले, लोकसंख्या वाढू लागली आणि ज्या आधारावर सृष्टीची रचना झाली तो आधारच आपण हळूहळू काढून टाकायला सुरुवात केली। आता त्याचेच परिणाम तापमान वाढ, हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्तीच्या स्वरूपाने आपणास पाहता येत आहेत, आपण ते अनुभवत आहोत। थर्मल पॉवर स्टेशन्स, सिमेंट उद्योग, कागद उद्योग, विविध कारखान्यांमध्ये प्रदूषणात झालेली वाढ आणि ओझोन थर विरळ होणे, ध्रुवावरील बर्फ वितळणे, समुद्राची पातळी वाढणे, तापमानात वाढ होणे आणि हवामानात बदल होणे आणि नैसर्गिक आपत्ती ही मालिका आता निर्माण झालेली आहे। विज्ञान आणि तंत्रज्ञान वाढीमुळे आरोग्याच्या सुविधा निर्माण झाल्या, माणसाचे आयुष्य वाढले, लोकसंख्या प्रचंड वाढली आणि त्यामुळे जंगले, वन्यजीव व नैसर्गिक संसाधनांवर आपण प्रचंड ताण देऊ लागलो व त्यामुळं ती साधनसंपत्ती आता नष्ट होत चालली आहे। शेवटी या सर्वांचा परिणाम भविष्यात मानवावरच होणार आहे आणि त्यामुळं मानवाचे पृथ्वीवर राहणे हे अवघड जाणार आहे, कठीण होणार आहे। या पार्श्वभूमीवर IPCCने दिलेला अहवाल आणि भारतासाठी धोक्याची सूचना गंभीरपणे घेणे अत्यंत आवश्यक आहे। उपाययोजना म्हणून निसर्ग हा सजीव आणि निर्जीव पदार्थापासून बनलेला असून ते दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहेत। जीवनाचा पाया असलेले जंगल हे अतिशय महत्त्वाचे आहे। सजीवांना प्राणवायू आणि अन्न देऊन जीवन जगवणारी वनेच आता आपणास वाढवणे आवश्यक आहे, परंतु आपण तीच तोडून आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहोत। आता पृथ्वीचे आणि प्रादेशिक वाढते तापमान कमी करण्यासाठी सर्वात उत्तम उपाय म्हणजे आपण CO2 या वायूचे उत्सर्जन पूर्णपणे कमी करणे गरजेचे आहे। कोळसा आधारित, थर्मल, सर्व वीज आणि प्रदूषण करणारे उद्योग त्वरित बंद करून अपारंपरिक ऊर्जा स्रोत सोलर, विंड, हायड्रो, बायोएनर्जी वाढवली पाहिजेत। आपली उद्योगात आधारित अर्थव्यवस्था बदलून वन, वृक्ष, शेती, निसर्ग आधारित चिरंतन अर्थव्यवस्था निर्माण करणे काळाची गरज आहे। आपण आपले चैनीय जीवन बदलून निसर्गाला पूरक अशी जीवनशैली आता अंगीकारली पाहिजे, अन्यथा जो निसर्ग आपल्याला जगवतो तोच आपल्याला मारणार आहे। आता वेळ कमी आहे,
त्वरित पर्यावरण संवर्धन तातडीने लक्ष देणे गरज आहे. ज्या राज्यामध्ये मी राज्यपाल म्हणून काम केलं त्यामध्ये 25 जून या दिवशी 10 मिनिटे वसुंधरेला म्हणून प्रत्येक माणूस एक रोप तरी लावतो आणि ते वाढवतो. दरवर्षी एका माणसाने एक रोप लावलं तर 130 कोटी लोक आपण आहोत. 130 कोटी झाडं लागतील आणि आपल्या जीवनामध्ये निदान 60-70 वर्ष आयुष्य झालं तर कित्येक कोटी झाडे निर्माण होतील. निदान आपला देह ठेवल्यानंतर ज्वलनाकरता चितेवरती ठेवल्याशिवाय लाकडं शिल्लक राहणार नाहीत. त्यामुळे आपण नव्यानं जर वृक्षवृद्धी केली नाही आणि प्रत्येक मुलाला आपलं एक रूप वाढवावं आणि प्रत्येक मुलीनं एखादं आंब्याचं झाड लावं तिच्या लग्नापर्यंत त्या त्या आंब्याच्या पैशातून तिला लग्नात खर्च होणारी रक्कमसुद्धा आपण उभी करू शकू. अशा प्रकारचा खऱ्या अर्थानं मुलींना मुलांना निसर्गावर प्रेम करायला शिकवलं आणि शाळेच्या पाठ्यपुस्तकात निसर्ग सोयरे वनचरे आम्हा वृक्षवेली तुकाराम महाराजांनी आणि संतांनी पाण्यावरती हवेवरती आणि मातीच्या संरक्षणावरती अनेक अभंग लिहिलेले आहेत. आणि म्हणूनच धन्याचा हा माल फोडले भांडर मी तो हा माल भारव आहे. धन्यवाद.